नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो। आज आपण रायगाव फाट्यावरती म्हणजे कडेगाव तालुक्यातील रायगाव या गावात आहे आणि आज आपण या ठिकाणी आले लागवड चालू आहे। तर आज या ठिकाणी आपण आलेलो आहे, तर आपल्यासोबत शेतकरी आहेत, तर आपण त्यांच्याकडनं आज जाणून घेणार आहे की मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी कशा पद्धतीने आले लागवड चालू आहे आणि आले लागवड कधीपासून चालू झालेली आहे, आता आले लागवडीला रेट जास्त आहे आणि पुढच्या वर्षी रेट राहील का नाही याच्या संदर्भात आपण थोडीफार माहिती आपण आज प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्याकडून आपण आज जाणून घेणार आहोत। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला इतरही शेतीविषयक माहितीची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील। तर पहिल्यांदा आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया। नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता आमच्या शेतकरी मित्रांना सांगा। माझं नाव संतोष भगवान जाधव, मुक्काम पोस्ट आर्वी तालुका कोरेगाव जिल्हा सातारा। तुम्ही किती वर्षापासून आता आले लागवडीचं काम करताय? किती वर्षापासून करताय? कमीत कमी 20-22 वर्ष झाली आम्ही लागवड करतो या। बर, आता लागवड आता यंदा काय मागल्या वर्षी कमी होती लागवड, बर, तर त्या दपटून यंदा लागवड वाढलेली आहे। बर, तर मागल्या वर्षी एवढा दर काय नव्हता, तरी कमीत कमी 5 ते 6 हजार रुपये होता गाडी मागे 500 किलो। बर, आणि यंदा कमीत कमी 500 किलोला कमीत कमी 40,000 रुपये रेट झालेला आहे। तर यंदा लागण दप्पट वाढलेली आहे। म्हणजे शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी तुम्ही ऐकलं की अगदी 10 ते 12 रुपयेपर्यंतच रेट होता, अगदी 5 ते 6 रुपयाने सुद्धा आपण आलं गाठले, म्हणजे शेतकऱ्यांनी गाठले। पण यावर्षी 40,000 रुपये गाडी, म्हणजे प्रत्येक किलोचा जवळजवळ 80,000 रुपयेचा भाव त्या ठिकाणी हा 1 टनाचा म्हणजे झालेला आहे। 1 टन हा 80,000 रुपये, त्यामुळे आल्याची प्रचंड लागवड वाढलेली आहे। आणि आत्ता बघताय साधारण 40 ते 42 डिग्री टेम्परेचर या ठिकाणी वातावरणामध्ये, तरीसुद्धा आले लागवड फार मोठ्या प्रमाणात चालू आहे। आपण इकडे बघत असाल आले लागवड चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चालू आहे आणि असल्या उन्हात सुद्धा या ठिकाणी आलं लावायचं चाललेलं आहे। आणि या ठिकाणी रेट भेटेल का नाही याची शंका आहे, कारण जवळजवळ 2 ते 3 लाख रुपये एकरी शेतकरी खर्च करून या ठिकाणी आलं जोपासणार आहे। पण पुढच्या वर्षी नक्की रेट काय असेल याचं आपण सांगू शकत नाही। तुमचं म्हणणं काय आहे, पुढच्या वर्षी रेट? पुढल्या वर्षी काय तसं काय सांगू, कारण की शेतकरी काय जो पण रेट गावते तो पण म्हणतात लावतो, पण आता काय शेतकरी काय थांबू शकत नाहीत। कारण काय शेतकरी काय विचार करतात, आता रेट गावल मग रेट गावल, पण ती लावायची काय बंद होत नाही, ती लावायची लावते तीच। बरोबर शेतकरी मित्रांनो, जवळजवळ 4 वर्षातून मला वाटतं पहिल्यांदा 80 रुपये किलोचा रेट या ठिकाणी शेतकऱ्याला भेटायला लागलेला आहे। परंतु पुढच्या वर्षी रेट काय असेल ते आपण सांगू शकत नाही, पण शेतकऱ्यांच्या मालाचा हमी भाव स्वतः शेतकऱ्याला ठरवायचा अधिकार जरी नसला तरी शेतकरी प्रयत्न करणं सोडत नाही, आपण बघताय। कारण आज एकरी जर तुम्ही बियाणाचा जर खर्च नुसता जर काढायचा म्हटला तर 80,000 रुपये फक्त एकरी बियाणंच लागतंय, असा 2 ते 3 लाख रुपये खर्च आहे। परंतु जर रेट चांगला भेटला तर आलं पीक हे तुम्हाला जवळजवळ 1 वर्षात कमीत कमी 10 ते 12 लाख रुपयाचा सुद्धा फायदा करून देणारं हे पीक आहे। त्यामुळं आलं लागवडी चांगलीच आहे, परंतु बघूया की आता आपण काय रेट भेटतोय नाही भेटतोय ह्या पुढच्या गोष्टी आहे, पण प्रयत्न करणं तर आपल्या हातात आहे। तर एकंदरीत मागच्या वर्षीपेक्षा 100% लागवड काय वाटते, जास्तच वाटते तुम्हाला? हो, जास्त यंदा वाढलेली आहे, म्हणजे डबल वाढलेली आहे। बियाण्याचा रेट डबल म्हणजे 4 पट होऊन सुद्धा लागवड जास्तच आहे। हो, जास्तच लागवड आहे। म्हणजे मागच्या वर्षी मला वाटतं बियाणं 25 ते 30 रुपये किलोनं होतं, यावर्षी 80 रुपयाने किलोनं झाले ते, तरी सुद्धा त्या पद्धतीने लागवड अतिशय म्हणजे मोठ्या प्रमाणात चालू आहे। तर बघूया आता आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत आल्याला मार्गदर्शन तर करणारच आहे। इथून पुढचे तुम्हाला व्हिडिओ नवीन बघायला भेटतील। तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत जरूर पोहोचवा आणि यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।